तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। गेल्या आठवडाभर संततधार बरसणाऱ्या पावसानं रविवारी दुपारनंतर दोडामार्गला अक्षरशः झोडपून काढलं। परिणामी तुंबलेले गटार आणि धोकादायक झाडे रस्त्यावरती कोसळून नागरिकांची धांदल उडाली। रविवारी सायंकाळी उशिरापर्यंत दोडामार्ग शहरासह संपूर्ण तालुक्यात पावसानं जोरदार हजेरी लावली। 2-3 तास सलग कोसळत राहिलेल्या पावसानं अनेक ठिकाणी बांधा दोडामार्ग व दोडामार्ग तिलारी राज्यमार्गावरती झाडे उन्मळून पडली होती। आणि गटारांचे व्यवस्थापन बांधकाम खात्याने न केल्याने राज्यमार्ग पाण्यात बुडल्याचे चित्र निर्माण झाले होते। दोडामार्ग शहरापासून अगदी 200 मीटर अंतरावरती बँक ऑफ महाराष्ट्र शाखेसमोर राज्यमार्ग गटार खुले न केल्यानं आणि या ठिकाणी सायंकाळी राज्यमार्गावरती पूरस्थिती निर्माण झाली होती। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।